वा. वी वी. वू वू. वे वै. वो वौ. वम वहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. व वा. वी वी. वू वू. वे वै. वो वौ. वम वहा. आता पटापट बोलूया. व वा. वी वी. वू वू. वे वै. वो वौ. वम वहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.